देवगडात कोकणशाहीची एक्सप्रेस सुटली सुसाट। कोकणशाहीचा देवगडमधील पंचनामा गाजणार। एक मिनिट कार्यक्रम मला काय चर्चा करायची मी ठरवेन। एक मिनिटात कार्यक्रम माझा आहे मला काय चर्चा करायची मी ठरवेन। तुम्ही सांगायचं नाही मला। तुमच्याकडे येणार तेव्हा तुमचे प्रश्न मांडा, तुमच्याकडे येतील तेव्हा तुमचे प्रश्न मांडा। कार्यक्रम माझा आहे, मी कार्यक्रमाचा कंडक्टर आहे, मला कार्यक्रम कसा कंडक्ट करायचा मी ठरवतो। देवगडात नगरपंचायतीचे सत्ताधारी विरोधक आलेत आमने सामने। देवगड जामसांडे वासियांना मिळणार का सुखा समाधानाचे दिवस? प्रसारण गुरुवार दिनांक 6 एप्रिल रोजी सायंकाळी ठीक 6:30 वाजता कोकणशाहीच्या YouTube चॅनलवर पाहायला मुळीच विसरू नका। पंचनामा देवगड जामसांडे नगरपंचायतीच्या 1 वर्षाच्या कारभाराचा।